नमस्कार फ्रेंड्स, होमकुकच्या किचनमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि उन्हाळी रेसिपीजमध्ये मी तुम्हाला आज आंब्याचा गोड लोणचा बनवून दाखवणार आहे. तर हा गोड लोणचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहेत. इथे मी तोतापुरी आंबा घेऊन तो बारीक असा कापून घेतलेला आहे. 200 ग्रॅम मी इथे तोतापुरी आंबा वापरलेला होता. तुम्ही इथे कोणत्याही लोणच्याचा आंबा वापरू शकता. जर साधा आंबा वापरला तर त्यासाठी गुळाचे प्रमाण जास्त घ्या. 100 ग्रॅम गुळ, 2 चमचे साखर, 1/2 चम्मच जिरं, 2 प्रकारचे मीठ वापरलेले आहे, साधं मीठ आणि काळं मीठ, 1 चम्मच मिरची पावडर आणि 1/2 चम्मच गरम मसाला. तर हे लोणचं करण्यासाठी सर्वप्रथम मी एक कढई होती ती गरम करत ठेवली होती. माझी कढई ही आता गरम झालेली आहे. त्यात मी हे तोतापुरी आंबा घातलेला आहे. आता मी इथे 100 ग्रॅम गुळ घातलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात ह्यात गोडी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे गुळाचा वापर करू शकता. मी आता ह्यात 2 चमचे साखर घातलेलं आहे. तुम्ही ते साखर न वापरता फक्त गुळामध्ये हे शिजवून घेतलं तरी देखील चालेल. आणि हे गुळ होतं मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे जेणेकरून ते लवकरात लवकर वितळलं जावं म्हणून. आणि जर तुम्ही ते साधं प्रकारचा आंबा वापरलात तर त्यासाठी गुळाचे प्रमाण थोडे जास्त घ्या. आता मी इथे 10 ते 15 मिनटे ह्याला शिजवून घेतलेलं होतं. म्हणजे जोपर्यंत जे ते गुळ आहे ते पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत मी ह्याला शिजवून घेतलेलं होतं. ज्याप्रमाणे तुम्हाला इथे पाक हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाक ठेवा. जर तुम्हाला एकदम हे घट्ट हवा असेल तर तुम्ही हे पाक नंतर लास्टला पूर्ण आटवून घेतलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे मी आता हे शिजवून घेतलेलं आहे. मी त्यात आता 1/2 चम्मच जिरं टाकलेलं आहे. हे जिरं देखील मी ह्यात छान असं मिक्स करून घेते. आणि मध्ये मध्ये सतत हलवत राहा जेणेकरून ते खालतून करपलं नाही जावं म्हणून. मी आता ह्याची तार होते का ते चेक करून घेते. जर ह्याची तार झाली तर समजायचं की आता हे आपलं पाक पूर्णपणे रेडी आहे. आणि तार जर होत नसेल तर तुम्ही ह्याला पुन्हा 7 ते 8 मिनटं शिजून घ्या. त्यात आता मी 2 प्रकारचे मीठ घातलेलं होतं, 1/2 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर. हे सर्व मसाले घातले की मी लगेच गॅस बंद करून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे हा आता लोणचा माझा रेडी झालेला आहे. हा लोणचा मी आता एका काचेच्या बरणीमध्ये मिनिमम 10 दिवस तरी साठवून ठेवणार आहे जेणेकरून ते छान असं मुरलं जावं म्हणून. मी आता माझा रेडी आहे लोणचा दाखवणार आहे तुम्हाला. हा मी लोणचा आहे तो 10 दिवस आधी करून ठेवलेला होता. तो आता छान माझा मुरलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याला किती छान असा कलर आलेला आहे. आणि लोणचं आहे हे शक्य झालं तर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा जेणेकरून ते खराब होऊ नये म्हणून. कोणत्या प्रकारचंही लोणचं असलं तरी ते काचेच्या बरणीमध्येच ठेवा जेणेकरून ते 2 वर्ष तरी आरामात राहिलं जातं. आणि जर तुम्ही जर ते प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या बरणीमध्ये ठेवाल तर ते 2 ते 3 महिन्यानंतर खराब होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे हे आता लोणचं माझं रेडी आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील ह्या रेसिपीबद्दल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.